नमस्कार. आजपासून हिंदू नववर्ष सुरू होत आहे, म्हणजेच गुढीपाडवा. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा. आज आम्ही मधुमय या आमच्या YouTube चॅनलसाठी ऋतुवैभव या सदरातून कवितेतला वसंत ऋतू उलगडून दाखवणार आहोत. निसर्गाचं आणि जीवनाचं चक्र अखंड चालू असतं. असे हे जगाचे फिरे चक्र बाळा, हिवाळा उन्हाळा पुन्हा पावसाळा. उत्पत्ती, स्थिती आणि लय हा निसर्गाचा आणि मानवी जीवनाचा नियम. लय म्हणजे विनाश किंवा संहार नाही, तर लयामधूनच पुन्हा निर्मिती होते, म्हणजेच उत्पत्ती. पाऊस नसतानाही झाडं पल्लवित होणं, अंकुरित होणं हा केवढा मोठा आशावाद निसर्ग माणसाला शिकवतो. प्रत्येक ऋतूचं सौंदर्य वेगळं, छटा वेगळी आणि उत्सवही वेगळेच. आपल्या सहस्त्र धारांनी धरित्रीला चिंब भिजविणारा वर्षा ऋतू, शारदीय चांदण्यात तिला न्हाऊ घालणारा शरद ऋतू, धुक्याची दुलई पांघरलेला हेमंत ऋतू, पानगळीत आपलं सर्वस्व तिला अर्पण करून स्थितप्रज्ञासारखा उभा असणारा शिशिर ऋतू. वसंत आणि वर्षा या ऋतूंचा सेतू म्हणजे ग्रीष्म. आणि आता सुरू असलेला हा वसंत, हा तर ऋतुराजच. वसंत ऋतूवर तर अनेक कवींनी खूप कविता लिहिल्या आहेत. भा. रा. तांबे यांना फेरीवाल्याच्या रूपात वसंत ऋतू भेटतो. ते म्हणतात, आला हा दारी उभा वसंत फेरीवाला. फाग खेळणाऱ्या रानाचं वर्णन करताना कवी बाभ बोरकर वसंत ऋतूला पर्णाचा वर्णोत्सव असं म्हणतात. नवजीवन प्रदान करणारा असा सुकलेल्या हा सविता आला वसंत वारा, असे साने गुरुजी त्यांच्या वसंत वारा या कवितेत म्हणतात. लक्ष्मीबाई टिळकांनी तर वसंत ऋतूचं असं वर्णन केलंय, या पृथ्वीवर ये नवेपणा उदयाला, तुझं कळेल पुढती वसंत म्हणती याला. लोकसाहित्य आणि बंदिशींमध्येही वसंत ऋतू ओतप्रोत भरला आहे. आयल हो ऋतु राजा रस राजा, उमंग भरे खेलन फाग, कंद कुसुम पहरे फूलन के हरुबा, गावत नाच सब सखिया मिल हस हस मनोरंजन. डारे कृष्ण गलबैया, डारे श्याम गलबैया. शिशिराची पानगळ संपलीये. झाडांनी नाजूक पालवीचे वस्त्र परिधान केले. देवचाफा बहरलाय. कोकिळेने आपला पंचम स्वर लावलाय आणि बहाव्याने तर त्याची पिवळी धमक्क तोरणं सगळीकडे लावून ठेवलीयेत. कवयित्री इंदिरा संतांनी ऋतुराजाचं केवढं सुंदर वर्णन केलंय या कवितेत. पानगळ. आला शिशिर संपत, आला शिशिर संपत, पानं गळती सरली, ऋतुराजाची चाहुल झाडा वेलींना लागली. देव चाफा हा पहाना, देव चाफा हा पहाना, अंगू पांगी बहरला, मोग राही कोवळ्याशा पाने सजाया लागला. डोळे खिळविती माझे जास्वंदीची लाल फुले, डोळे खिळविती माझे जास्वंदीची लाल फुले, पहाव्याने येथे तेथे सोन तोरण बांधले. कुहू गाऊन कोकिळा, कुहू गाऊन कोकिळा, करी वसंत स्वागत, तिलाही मी विनविते शिकव ना मला गीत, तिलाही मी विनविते शिकव ना मला गीत. वसंत ऋतू म्हणजे मधुमास, वसंत ऋतू म्हणजे तारुण्य, वसंत ऋतू म्हणजे बहर, आणि हा बहर म्हणजे सृष्टीच्या फुलण्याचा उत्सवच. ईश्वराचा स्पर्श झालेला ऋतू म्हणजे वसंत. म्हणूनच भगवान श्रीकृष्ण याला ऋतूनाम कुसुमाकरः असं संबोधतात. कुसुमाकर याप्रमाणेच ऋतुपती, मधुमास ही सुद्धा वसंत ऋतूचीच नावं. या मधुमासात रानामध्ये पळस पांगारे फुलले आहेत. संपूर्ण रानाला एक प्रकारचं चैतन्य प्राप्त झालं आहे. वसंत ऋतूने आपली अंगुली फिरवल्यानंतर अवघी सृष्टी नटली आहे, रंगीबेरंगी झाली आहे आणि सुगंधितही झाली आहे.
हेच ऋतुवैभव आपण शांताबाई शेळके यांच्या या कवितेतून अनुभवूया. आला ग वसंत आलासे फाग, आला ग वसंत आलासे फाग, अवघ्या बनाये नवखी जाग. पळस पांगारे भडक लाल, पळस पांगारे भडक लाल, अंगाला माखून येती गुलाल. रानात पेटली फुलांची आग, रानात पेटली फुलांची आग, अवघ्या बनाये नवखी जाग. निष्पर्ण झाडांना रोमांच फुटे, निष्पर्ण झाडांना रोमांच फुटे, गुलाबी तांबूस पालवी नटे. दऱ्यात खोऱ्यात उठले बाग, दऱ्यात खोऱ्यात उठले बाग, अवघ्या बनाये नवखी जाग. वसंत ऋतूची अंगुली फिरे, हवेच्या तारात कपन भरे. छेडला अद्भुत वसंत राग, छेडला अद्भुत वसंत राग, अवघ्या बनाये नवखी जाग. तरुण तरुणी वेलिया पोरी, तरुण तरुणी वेलिया पोरी, खेळाया लागल्या बेबश होरी. उसळे पराग की अनुराग, अवघ्या बनाये नवखी जाग. पानात फुलात अनोखा गंध, पानात फुलात अनोखा गंध, रक्तात घुमतो मादक चंद. आगीत धगीत हसे सर्वांग, आगीत धगीत हसे सर्वांग, अवघ्या बनाये नवखी जाग, अवघ्या बनाये नवखी जाग.